फोटो काढा काजल. हे सर्व आपल्या वाडीतले आहेत ना सर्व. डायरेक्ट आणलं मला इथे बघा. हा पॅलेस बघा समोर बघा. वा वा समोर बघा कसा वाटला. इथला कॅमेरा वरती आणि हा फिरवला कॅमेरा. आता इथे ना एवढा माहीत दिसतो. समोर बघा तुम्ही. ते बघा तिथे समोर होता तो ते बघ किती मस्त वाटतंय ना ते. नमस्ते सर्वांना. आता इथे सकाळचे 10 वाजले. पाणी आलेलं आहे आपलं आणि आता मी मशीन वगैरे लावते आणि आता आम्हाला बाहेर जायचं आहे रत्नागिरीमध्ये जरा फिरायला. ह्यांनी काहीतरी सरप्राईज अरेंज केलं आहे माझ्यासाठी, मलाही माहिती नाही आहे. तर तेच आता सगळं आवरते घरातलं, मग आम्ही दोघंही जाऊ. बघू आता ह्यांनी काय सरप्राईज दिलं आहे. त्याच्या आधी आपण जरा किचनचं आटपून घेऊया. दूध वगैरे जरा फ्रीजमध्ये ठेवते, खराब नको व्हायला, वेळ लागेल ना यायला म्हणून. इथे आमचं आवरून झालंय ऑलमोस्ट. पाणी पण आलंय, पाणी वगैरे भरून झालंय. आपण हॉलमध्ये बघूया आता काय पसारा आहे का ठेवायला. मग ऑरेंज राहिलेत आपले. ऑरेंज आणि द्राक्ष घेतलेली बाजारातून काल, तर ते ठेवते आता. आले मग ऑरेंजचा ज्यूस पिऊ, हो की नाही. मग आता हे बघा कपडे पण वगैरे सुकून ठेवलेत. कपडे सुकतायत आपले. आवरावरी करूया आपण. खुर्ची ठेवते आणि हे पण अंथरून घेते कवर. कोणी येईल वगैरे ना पटकन. घर कसं रेडी झालं की छान दिसतं. हे आता असं खोचून घेते म्हणजे सरकणार नाही. तर लावून झाले. लॅपटॉप राहिला आहे आपला, लॅपटॉप ठेवूया बॅगमध्ये. बॅगमध्ये ठेवते. आता ऑलमोस्ट घर आवरून झालेलं आहे. फक्त आपण फ्लावर पॉट ठेवूया टेबलवर की रेडी जायला. आता सगळं आवरलं तर आहे घर. आता मी डेली रुटीन माझं दाखवते मी काय करते ते फेससाठी स्पेशली. आता इथे घर आवरून तर झालंय. आता मी डेली रुटीनमध्ये जे माझ्या फेससाठी यूज करते ते मी दाखवते तुम्हाला. मामा अर्थचा रूट्स ऑफ रेडियन्स इसेन्स. आपण आपल्या स्किनसाठी विविध प्रकारचे उपचार करत असतो, पण त्यामध्ये एसेन्स आहे का हे आपण बघतच नाही. एसेन्स आपल्या स्किनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि एसेन्स हे कोरियन स्किन केअर रिजिममध्ये प्रमोट केलं जातं. तुम्ही फेस सिरम आणि इसेन्स हे नाव तर ऐकलं असेल, पण या दोघांमध्ये फरक काय तर इसेन्स हा लाईट वेट आहे आणि स्किनमध्ये लगेच ॲब्झॉर्ब करतो. आणि म्हणूनच मी तुम्हाला आता इथे मामा अर्थचा रूट्स ऑफ रेडियन्स इसेन्स सिरम दाखवते, ज्यात अश्वगंधा आणि टर्मरिक आहे आणि यामध्ये हायलुरॉनिक ॲसिड सुद्धा आहे, जे आपल्या स्किनला ब्राईटर आणि ग्लोईंग बनवतं, तेही 2 आठवड्यात. आणि हे बघा आता इथे मी तुम्हाला प्रोडक्ट ओपन करून दाखवते. असा दिसतो हा प्रोडक्ट. आणि ह्याच्याने मी 3-4 ड्रॉप्स घेते. हा आपला आहे इसेन्स सिरम. क्यूट बॉटल आहे. आणि इथे मी तुम्हाला इसेन्स सिरमची बॉटल दाखवली आहे आणि मी कसं यूज करते तेही तुम्हाला दाखवेन. इथे आपण बघूया यांनी बॉक्समध्ये कसं यूज करायचं आहे, डायरेक्शन टू यूज, मग टिप्स काय आहे फॉर रेडियंट स्किन हे सुद्धा मेन्शन केलेलं आहे. आणि मला ह्याची 3 गोष्ट ही खूप आवडली आहे. का माहिती आहे का, कारण की हे पॅरेबेन आणि सिलिकॉन फ्री आहे, डर्मॅटॉलॉजिकल टेस्टेड आहे आणि थर्ड म्हणजे सूट्स फॉर ऑल स्किन टाईप आहे. मी तुम्हाला आता इथे यूज कसं करायचं हे दाखवते. हे बघा, हे असं ओपन करायचं आहे आणि त्यानंतर या ड्रॉपरने 3-4 ड्रॉप्स घ्यायचे आहेत आपल्या हातामध्ये. हे बघा असं 1, 2, 3 आणि हे आपण आपल्या स्किनला लावायचं आहे अपवर्ड डायरेक्शनमध्ये. आणि हे बघा हे असं अपवर्ड डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे आणि फेससोबत आपण हे नेकला पण यूज करू शकतो. हे बघा असं हे जेंटली मसाज करायचं आहे जोपर्यंत आपलं हे इसेन्स सिरम ॲब्झॉर्ब नाही होत आपल्या स्किनमध्ये. आणि हे आपल्याला दिवसा लावायचं आहे आफ्टर फेस वॉश. आणि या इसेन्स सिरममुळे आपलं स्किन रेडियंट आणि ग्लोईंग राहतं आणि वॉटर बेस्ड असल्यामुळे आपल्या स्किनमध्ये हे लगेच ॲब्झॉर्ब करतं आणि हे डीपली हायड्रेटिंग आहे आपल्या स्किनमध्ये आणि फ्री फ्रॉम फ्रेग्रन्स आहे. आणि मामा अर्थच्या रूट्स ऑफ रेडियन्स इसेन्स सिरममध्ये 4 की इन्ग्रेडियंट्स आहे: अश्वगंधा, टर्मरिक, हायलुरॉनिक ॲसिड आणि मलबरी. ह्याच्यात जो अश्वगंधा आहे तो अँटीऑक्सिडंट आहे आणि त्याच्यामुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतं आणि त्याचमुळे आपले डार्क स्पॉट्स कमी होतात आणि स्किन ब्राईटर होते. आणि ह्याच्यामध्ये टर्मरिक सुद्धा आहे, जे आपलं डार्क स्पॉट कमी करतं आणि स्किनचा नॅचरल ग्लो परत आणतं. ह्याच्यामध्ये हायलुरॉनिक ॲसिड सुद्धा आहे, जे आपल्या स्किनचं मॉइश्चर रिटेन करतं, फाईन लाईन्स रिड्यूस करतं आणि तुमच्या स्किनला प्लम्पर बनवतं. आणि ह्याच्यात जे मलबरी आहे, जे आपल्या स्किन टोनला इव्हन करतं आणि पिगमेंटेशन सुद्धा कमी करतं. आणि हे सर्व मामा अर्थचे इसेन्स सिरम्स आहेत, ज्यामधून रूट्स ऑफ रेडियन्स, त्यात अश्वगंधा आणि टर्मरिक आहे,
फ्लावर्स ऑफ युथ ज्यामध्ये हायलोरेनिक ऍसिड आणि हिबिस्कस आहे, लिव्स ऑफ क्लिअरिटी ज्यामध्ये नीम आणि सॅलिसायक्लिक ऍसिड आहे, गार्डन ऑफ ग्लो ज्यामध्ये विटॅमिन सी आणि पॅशन फ्रूट आहे. आणि इथे सगळे मामा अर्थचे इसेन्स सिरम आहे. जर तुम्हाला रेडियंट स्किन हवी असेल तर रूट्स ऑफ रेडियन्स यूज करा. जर तुम्हाला क्लिअर स्किन हवी असेल तर लिव्स ऑफ क्लिअरिटी यूज करा. जर तुम्हाला युथफुल स्किन हवी असेल तर फ्लावर्स ऑफ युथ यूज करा. आणि जर तुम्हाला इल्युमिनेशन स्किन हवी असेल तर गार्डन ऑफ ग्लो यूज करा. आणि जेव्हा पण तुम्ही मामाअर्थचे प्रोडक्ट ऑर्डर करतात तेव्हा ते प्रोडक्ट एका वेबसाईटला लिंक करतो. आणि त्यांचं इनिशिएटिव्ह आहे 2025ला 1 मिलियन ट्री प्लांट करणं. आणि मामाअर्थचं ऑफिशियल ऍप सुद्धा आहे iOS आणि अँड्रॉइड फोनसाठी. आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आमचं कुपन कोड आहे SK2022 जे तुम्ही त्यांच्या वेबसाईट आणि ॲपमध्ये वापरलं तर एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. आणि या सगळ्या इसेन्स सिरम ऑर्डर करायची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कुठे चालली गाजन? आता आम्ही चाललोय देवळात महाकालीच्या मंदिरामध्ये. काय तिकडे आज गोंधळ आहे? गोंधळ आहे रात्री आणि आता भोजन सुद्धा आहे. तर पाया पडायला वगैरे चाललोय. आत्या आजी सगळे तिथे भेटणार आहे. बाय बाय घर. पाणी पितंय. इथे ऊन एवढं आहे ना, इथे ऊन एवढं आहे की बघा तिकडे पाणी पितं नाही. असं तुम्ही पण आपल्या घराच्या बाहेर ना गावी असाल किंवा मुंबईला जर माहिती आहे की प्राणी येऊ शकतात तिकडे असं पाणी ठेवा. ते बघा पिते बघ. चला जेवायला काय आहे? जिलेबी आणि भाजी आणि भात. वाढणारे ओळखीचे वाटतात. आणि ते काय बनव? कोबीची भाजी. काय खाल्ला? सर्व खाल्ला. 2 प्लेट खाल्ला आम्ही. आत्ते होती वाढायला पण टेन्शन काय. आणि ते बघा रांगोली पण आहे आपली. सेजलची कृपा. छान वाटतं एकदम. आणि मंदिर बघा कसं सजवलेलं आहे. ही पूजा किती वर्षांनी होते? 3 वर्षांनी एकदा. आता आम्ही दुपारची वेळ आहे. आता किती वाजले? आम्हाला यायला लेट झाला ॲक्च्युली. 2:15ला आलो तरी आम्ही बघा इकडे जेवलो. अजून जेवण खूप आहे. म्हणजे अजून पण खूप माणसं जेवू शकतात आहे ना. आता संध्याकाळचं पण इकडे रात्रीचं गोंधळ आहे इकडे. काय काका हाय? हे एक इम्पॉर्टंट म्हणजे ना इकडे गावातल्या माणसांना खूप इंटरेस्ट असतो. हां ते सर्व स्वतःहून सांगतात की जा आतमध्ये घे, व्हिडिओ घे. किती मस्त सजवलं ना. इथे आपल्याला आपले सबस्क्रायबर पण भेटलेत. हाय करा कॅमेऱ्याला. हाय. या सर्वांनी या. फोटो काढा काजल. हे सर्व आपल्या वाडीतले आहेत ना सर्व. काय राधिका आपटे. आता जेवण झालेलं आहे. जेवण एकदम छान होतं घरगुती है ना काजल? मस्त वाटलं ना जेवण? जिलेबी आवडली. जिलेबी एकदम फ्रेश वाटत. असं मला वाटलं की बाहेरून आणली का कोणीतरी. पण ह्यांनी इथेच बनवली भाजी पण. आणि मी खरं असं बाहेर कधी डबल घेत नाही पण इकडे डबल घेतलं. मी सर्व डबल घेतलं. मस्त जेवलं पोटभर. आता मार्केटला चाललो आपण आहे ना. 3:30 वाजले. ह्याला म्हणतात असली कोकणी रस्ता. काय रस्ता आहे वा. जाणून बुजून मी गाडी इकडून घेतलेली आहे. रस्ता दुसरा होता आमचा पण आम्ही इकडून चाललो आहे. अजून एक रिझन आहे मार्केटला पण जायचं आम्हाला. पण किती छान वाटतं बघा बाहेरून. वा. झाडी दोन्ही साईडला, जंगल आणि मध्ये रस्ता. फक्त एक आहे की माकडं नाही आली पाहिजे बस. हो काय माकडं इथे. माकडं तर सगळीकडेच आहेत ना. छान वाटतं. आता काय नाही पण जेव्हा आंब्याच्या सीझनला येऊ ना. आता हा कसा फेब्रुवारी आहे ना. मार्च एप्रिल मेला बापरे सगळीकडे आंबेच आंबे. विमानतळ रत्नागिरी. मी म्हणायचो ना की आमच्या जवळच आहे बघा. किती जवळ आहे बघा. ऑलमोस्ट 3-4 किलोमीटरवर एअरपोर्ट आहे. जेव्हा पहिली फ्लाईट चालू होईल त्याच्यामध्ये आम्ही सर्व येणार. तुम्ही पण येणार आमच्याजवळ. आता काजल कधीपासून विचारत होती कुठे नेतोय.
ते कुठे नेतो ते समोर बघा, ठिबा राजवाडा है ना, ठिबा पॅलेस. चल जाऊया. थिबा. काय गाजर दिसलं मस्त. मी मगासपासून यांना विचारते, अरे कुठे चाललं, काहीच बोलत नाही. डायरेक्ट आणलं मला इथे. बघा हा पॅलेस. आता आम्ही कुठे आलेलो आहे काजल? थिबा पॅलेस. आता जेवढी इन्फॉर्मेशन मला माहिती पडली तेवढी सांगतो. ठिबा पॅलेस आपण त्यांना विचारलं ना, त्यांना तिकीट इकडे 10 रुपये सिंगल तिकीट आहे. हो. आमच्या दोघांचे 20 रुपये. एकदम छान आहे. तुम्हाला आम्ही आत दाखवू नाही शकलो कारण की कॅमेराच अलाउड नाही आहे. पाठी आला म्हणजे आतमध्ये अलाउड नाही म्हणून बाहेरूनच आम्ही शूट करतो. आणि म्हणजे तुम्हाला फील घ्यायचा असेल ना की पॅलेसमध्ये यायचा फील, हां, तर तुम्ही या इकडे. आणि आतमध्ये काय विचारता काय, तर असे मॉन्युमेंट्स ठेवलेले आहेत पूर्वीचे. म्युझियम आहे, म्युझियम टाईप. आणि फोटो बिटो ठेवले गेलेले आहेत ना सर्व. हो. आणि त्यांचं स्थान सुद्धा ठेवलं की ते कुठे राहायचे, म्हणजे त्यांचा रूम वगैरे सुद्धा आहे. आणि सर्व इन्फॉर्मेशन दिली गेलेली आहे. आणि आम्ही एकदम सेंटरला आहे बघा, दाखवतो. इकडे आहे पॅलेस. आणि केवढं हे किती मोठं आहे ना. आणि सर्व इकडे तिकडे माणसं, ड्रॉइंग काढणारी माणसं. आणि छान आहे. कसं वाटलं तुला रत्नागिरीचा अजून एक फेमस प्लेस? हा ठिबा पॉईंटला नेला होता ना मी, त्यातलाच हा ठिबा पॅलेस. ठिबा पॉईंट बाजूलाच आहे ना. हो, मस्त आहे. मग अशी यांना म्हटलं टिबा पॉईंट आला, तर मी यांना म्हटलं टिबा पॉईंटला चाललो आपण. मग म्हटलं एवढं उन्हाचं कुठे आहे, म्हणून तर इथे गाडी फिरवली, बघितलं तर पॅलेसला आणलं. एकदम छान आहे. आणि एकदम आतमध्ये वाटलं की हा बाबा मस्त वेगळं फील आलं. पूर्वीचे सर्व कन्स्ट्रक्शन बघून छान वाटलं. असेच बघा वेगवेगळ्या गाड्या बिड्या येत राहतात. आणि आपली गाडी आपण हे सर्व असे बघणारेच आहेत. आणि तिकडे हां, आणि सर्व डेटा एंट्री इकडे नाव आणि सर्व एंट्री करायच्या वेळी सर्व अर्ध्यापेक्षा जास्त बाहेरच्या आहेत रत्नागिरीच्या, है ना. चला जाऊया आता दुसऱ्या स्पॉटला. छान वाटतं ना, फोटो काढायचे. फोटो इथे लिहिलं आहे म्युझियम. आणि बाई आमची काय काढते? पाण्याची बॉटल. ऊन आहे ना. आपण वरती पण गेलो होतो ना तिकडे, है ना. आता आम्ही चाललो दुसऱ्या इकडे. कुठे चाललो ते सरप्राईज आहे तुम्हाला पण, काजलला पण. चला आया मला सोडून चालले की काय, थांबा बसूया. चला. आमचा टिबा पॅलेस चालला पाठवून. आणि सर्व ड्रॉइंग काढणार आहेत इकडे, है ना. आता आम्ही तुम्हाला दुसरा काहीतरी दाखवतो रत्नागिरीचा. काजल तुला कसं वाटलं? असं वाटलं पॅलेसमध्ये जाऊन. टिबा पॉईंटलाच आपण गेलो आहे ना. हो, चालेल. एक असं म्हणून आहे आम्ही दुपारच्या वेळी आलो. कसं माहिती काय, मग असं दिसतं व्यवस्थित सर्व, आहे ना. गर्दी पण नसते. समोर काय लिहिलंय? आय लव्ह रत्नागिरी. आय लव्ह रत्नागिरी अँड आय लव्ह विक्रोली अँड आय लव्ह बदलापूर. हे बदलापूरला विसरली रे. हां, आणि आय लव्ह माय इंडिया. आल्सो लव्ह माय इंडिया. इन इंडिया आय लव्ह ऑल दिस. मग काय फळं. यांनी मला सुनसान ठिकाणी आणलंय. कुठे आणलंय? आय डोंट नो. आता ते येणाऱ्या माणसांना माहिती पडलं असेल कुठे आणलंय. काय? रत्नागिरीच्या अजून एक फोर्टमध्ये आणलंय. फोर्टमध्ये वरती बघ, वरती दिसलं. एवढ्या वरती जायचं. हां, आता आम्ही कुठे चाललो माहिती आहे? रत्नादुर्गा फोर्ट. हां, रत्नागिरीचा फोर्ट आहे हा. अच्छा. आम्हाला रस्ते माहीत नाही पण मी पण फर्स्ट टाइम आता याच्या अगोदर गेलो होतो, दुसरीकडेच गेलो होतो आम्ही. रस्ता होता तो. आता बरोबर रस्ता चाललो. आता समोर दिसलं काय? कसं वाटतंय ते बघा, समोर बघा. वा, समोर बघा. कसं वाटलं? बापरे, किती छान आहे. आता जर आम्हाला विचाराल ना की व्ह्यू कसा आहे,
एकदम मस्त वाटतं इकडनं. एक नंबर व्ह्यू आहे. हा, इकडूनच बघ कसं वाटतंय बघ. इकडे जरा थांबवतो बघ कसं वाटतंय. गाड्या बघ कुठे गेल्या वरती आहे ना, होय. तसं आपल्याला जायचं आहे. आणि समोर ना तिकडे माणसं उभे आहेत ना, तिकडे समोर समुद्र दिसतो मस्त. हा. हा जाऊया. हो, तर चला. पकड आता तुम्ही सर्व बघा आता व्ह्यू. चल ये आलीस. सगळं पावलंच आहेत का? वरती आहे सर्व. तुम्ही आलाच इथे? नाही, मी पण फर्स्ट टाइम आलो इकडे. व्हिडिओ कसं वाटतं ना, हाईटवर आहे ना एकदम. बापरे, तेव्हा समुद्र तिकडे बघतो पाण्याचं राहतंय ना. तो रस्ता खालून गेलो ना आपण, तो बघ तसा. हो. पाठी बघा. कसं वाटतंय. हे सर्व वरती चढण आहे हे. आणि इकडे बाजूला कंतला मंदिर आहे, देवी भगवती मंदिर आहे ना, किल्ले रत्नागिरी. आता आम्ही वरती चढलो बघा परत. दम लागलाय. अय्यो हे बघ. वाव, किती छान वाटते. तू तिकडे बघ, काय कंपनी वाटते कसली तरी आहे ना. शिप जात आहे बघा. मस्त आहे ना. आता काजलने एक डायलॉग मारला. जेवण काय बोलते काजल? जेवण जिरला म्हटलं. एवढं चाललोय, आलोय, फिरलोय. मी तुम्हाला सांगू, हे सर्व मी प्री प्लॅन केलं होतं की लोकेशन्स बघितले, जवळजवळ अशा रस्त्यातून आम्ही येतोय. आता अजून मनात आधीच प्री प्लॅन केलेलं आहे. मी म्हणजे काहीही कल्पना दिली नव्हती. मला सरप्राईज आहे. काजलला सर्व सरप्राईज. आता इकडे बघा बसायचे पॉईंट्स. इकडे बसायचं नाही कधीच. डुबू. वाव, काय व्ह्यू आहे बघा ना. मस्त वाटतंय ना. आम्हाला जर त्या बोटीवालीने बसायचा चान्स दिला तर आम्ही बसू पण आहे ना. होय, मी तर बसणार. आता आपण कुठे होतो आम्ही तुम्हाला सांगू. तो तिकडे मंदिर दिसतो, तो मंदिर तिकडे आम्ही चुकीने गेलो होतो ना वरती काजल. आय गेस ते जेट्टी असेल, मला आय गेस डाऊट आहे ते ना. आपण त्या दिवशी मच्छी आणायला गेलेलो, सर्व बोटी लागले होते, तेच असू शकतं आय गेस. तिकडे ते सर्व असेल जवळ दिसला. जायचं आपल्याला. अजून 2 ठिकाणी आपल्याला जायचं आहे आमच्यासोबत. तुम्हाला पण दिसतंय सर्व. आता दुसरं ठिकाण झालं की नाही. आता जायचं आहे. ते एक काम करतो, थांब इकडे मी जाऊन येतो. हां हां, खाली काय आहे तेच गोल गोल समुद्र सर्व इकडे. चला जाऊया. हे बघ इकडे काय आलेलं आहे बघ. रेडे बुरुज. म्हणजे रेडे बुरुज नाही माहिती. वाव काजल, हे बघ. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतंय माहित नाही, पण रिअल व्ह्यू एकदम भारी आहे. मस्त आहे ना. इथे आमची मम्मी पण आहे बघा आमच्यासोबत. बोल नमस्ते बोल. नमस्ते. मम्मीला पण. नमस्ते, मी तुमच्या बरोबरच आहे. हां, मम्मीला पण रत्नदुर्ग फोर्ट दाखवतोय मी. हे बघा कसं वाटतंय, मस्त वाटतंय ना. तिकडे आम्ही जातो तिकडे. अजून का मस्त छान वाटतंय. हां, अजून काय असेल तर दाखवतो थांबा. चला आता अजून एक पुढे काहीतरी स्पॉट आहे तिकडे, बघूया. चला. चल. आता तुम्हाला अजून एक व्ह्यू दाखवतो बघा. घेतला कॅमेरा वरती आणि हा फिरवला कॅमेरा. आता इथून एवढा माहित दिसतो. तिथे काय आहे सांग काजल. काय तिथून पुढे गेल्यावर काय सांग. कुठे पुढे गेल्यावर? तिथून पुढे गेल्यावर हां, स्वर्ग. अरे वा. बरोबर उत्तर आहे.
तिकडे काय दिसतच नाही. तिथे फक्त ते पाणी आहे, बाकी नाही काय. छान वाटतंय व्ह्यू एकदम. हो. आणि आता किती वाजले माहिती आहे? दुपारचे नाही तर किती वाजले? संध्याकाळचे 5 वाजले आहेत. आता आपण किती मिनटं झालं चालतोय काजल? 10 मिनिटं तरी झालं असेल. नाही मग गोल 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 आम्ही फिरतोय, कारण आम्हाला माहिती आहे ना पुढे काय आहे. सगळेच फिरताय, मग आम्ही पण फिरतो. आमची काजल दमलेली आहे. ए गाडी फास्ट गेली. कुठे चालली? आता बोलली दमली आणि आता घेतली. नाही ता एवढं चालवत आणले, एवढं लांब काहीच नाही तर. असंच असतंय हे. काय नुसतं चालायचा. स्वर्गात चाललो बस, स्वर्गाच्या रस्त्यात बघायला. हा लास्ट पॉईंट आहे आणि इकडून व्ह्यू बघा ज्याला बघ. बघ वरचा व्ह्यू समोर बघ. आवडला का समोरचा व्ह्यू? आवडला. लय चालायचं आहे. समोर बघा तुम्ही. ते बघा तिथे समोर होता तो ते पाणी. ते बघ किती मस्त वाटतंय ना ते. आणि इकडून व्ह्यू आहे हा बघ, म्हणून तेच दिसलं ना ते वरतून. असं छान वाटतंय ना ते. मस्त वाटतंय ना. खूप छान आहे. चला या अजून तिकडे आहे बघ एक. काय जाऊ नका तिकडनं. हे बघ इकडून बघ, हे खोल आहेत ना हे असे. ह्याच्यात जायचं नाही कधी काजल, मग तू येशील चक्कर तुला. चल इकडे. एवढा वरतून दिला व्ह्यू तरी माणसांना तिकडनं खोलमधून टोका टाकायचा. हा बघ कसं वाटतंय. मस्त मस्त वाटतंय. कसं वाटतंय. मस्त मस्त वाटतंय. आणि गरम गरम वाटतं. राईट साईड गरम झालं पूर्ण. होय. हा साईड. हा आता ते बघ तिकडे जायचं आपल्याला. ते बघ गोल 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 फोर्ट. तेव्हा आपण त्या मंदिराच्या इकडे होतो ना. बरं त्या मंदिरा मग आता गोल फिरतोय आपण आहे ना. आपण एवढं चाललो. गोल गोल आहे पूर्ण. पूर्ण डोंगर चाललो. आता 4 दिवस वॉकिंग नको. हा आता 4 दिवस वॉकिंग नको. चल. इथे काय लिहिलं आहे? टेलक्या बुरुज. इकडून काय कळत नाही भाषा. हे बघ इगल बघ. हे बघ दिसलं वरती. बघ. एवढं वरती म्हणजे ते किती वरती असतात बघ. आपण किती वरती आहे ना. माझं चाप खाऊन टाकायचे. एवढं वर होता. खूप छान वाटलं इकडे. हाईटवर आहे, एकदम हाईटवर फोर्ट आहे ना. रत्नागिरीचा अजून एक बोलतात ना काहीतरी बघण्यासारखं असं आम्ही दिसणार. काहीतरी बघण्यासारखं मस्त वाटलं इकडे. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला सांगा आहे ना. फिरण्यासारखं भरपूर काय रत्नागिरीमध्ये. वाव सुंदर रत्नागिरी. स्वच्छ रत्नागिरी. आणि फोर्ट हे सर्व आपले पाठचे सर्व गोष्टी किती मजबूतीने बांधले गेलेले आहेत. होय. कन्स्ट्रक्शन ना मस्त एकदम बघण्यासारखं आहे. हां आणि ते विचाराल का पैसे बिसे आहेत काय? तिकीट बिकीट नाही इकडे. एंट्री. आता ह्याच्या पहिला कुठे गेलेलो टिबा पॅलेसला गेलो तिकडे 10 रुपये होते. 10 रुपये एंट्री पर पर्सन. टिबा पॉईंटला 5 रुपये एंट्री आहे. होय. ओके. सर्वात जास्त आनंद काजलला हे बघून होणार आहे एक्झिट पॉईंट. कुठे आहे? हा बघ है ना. हो. इकडे तू ना आपण इकडनं गेलो वरती. मला पप्पा. हे बघ आपण इकडनं गेलो आणि पाठवून आलो आहे ना. हो. का पियाचं पाणी. चला. हे मस्त आहे ना. मंदिरासारखं वाटलं ना. छान आहे. मंदिरच आहे ते बघ. नंतर फिरायचं आहे किल्ला. मस्त वाटलं. गेट बीट बघा मस्त लोखंडी. भाला आहे. ये भाला काढायची. भाला खाली आहे. आणि तारेला दुश्मन खोपसायचं आणि बंद करायचं. असू का? मॅडम पाणी पितात आमचे. आता आम्ही रत्नदुर्ग फोर्टवरून आता नेक्स्ट पॉईंटला जात आहे, नेक्स्ट प्लेसला. पण आता स्लोपवर आहे गाडी. आता समोर व्ह्यू बघा तुम्ही फक्त. कसं वाटतं ना समोर पाणी किती वरती हे होतं ना. वेव किती येतं ना त्याला पाणीला. आता तुम्हाला कॅमेऱ्यातून दिसतंय की नाही माहीत नाही, पण रिअल व्ह्यू एकदम रिअलमध्ये बघणं ना खूप म्हणजे बोलतात हा पॉईंट व्हिजिट करण्यासारखा आहे. प्लेस व्हिजिट करण्यासारखी आहे. नक्की या. या आम्ही रिकमेंड करतो या. आणि समजा तुम्हाला वरतून जे व्ह्यू बघायचं आहे, समजा वरती चढायचं नाही आहे तुम्हाला तेवढं, तरी बघा इकडे पण तुम्ही थांबू शकता. बघा इकडे थांबून पण तुम्ही तसंच बघू शकता ना. सेम व्ह्यू. हां सेम. समजा नेक्स्ट टाईम मी आलो
आणि समजा मम्मी आली माझ्याबरोबर आणि मम्मीला कसं माहिती आहे ना वरती चढता येत नाही, तर मम्मीला मी इकडे थांबवेल आणि दाखवेल सर्व आहे ना. हो हो पण वरतून व्ह्यू वेगळा दिसता. वरतून बघण्यात जरा मजा वेगळी आहे. वरतून बघण्यात जो रिअल व्ह्यू आहे ना मजा, ती खालून बघण्यात नाही. नाही, हो. पण तुम्ही खालून कसं 50-40% बघू शकता. हो. चला इकडून बघाय कसं वाटतं. आणि आपण कुठे होतं पाठी दाखवत ना एकदम वरती होतं ते बघ. कलर केलं ना ब्लूवाला. हो तो किल्ला आहे ना ब्ल्यू कलरचा, कलर केला तिकडे होतो. आता आम्ही कुठे चाललो काजल सांग. कुठे मला ना माहिती नेक्स्ट कुठे आहे. तुम्हाला माहिती आहे कुठे आहे? नाही ना. चला मला ना माहिती, मग त्यांना कसं कळणार. सरप्राईज. चला. आता नेक्स्ट टाईम आम्ही दोघं आलो आहे. आता नेक्स्ट टाईम मम्मी आणि फॅमिली सर्व आहे ना, काजलची मम्मी येणार, सर्व फॅमिली, काजलची फॅमिली येणार, माझी फॅमिली येणार, आपली फॅमिली येणार, तुम्ही सर्व येणार. तुम्हाला पण आम्ही असंच फिरवणार. हो हां पण ड्रायव्हिंग तुम्ही करायची. मी ड्रायव्हिंग करणार.